तर नवरात्री स्पेशल अजून एक डिश आपण करूयात, स्वीट डिश, दॅट इज ॲपल बर्फी. हो, ही खूपच मस्त आहे. आपल्या उपवासामध्ये काहीतरी असंच खाऊ वाटत असतं, त्यासाठी ही रेसिपी टेस्टी आणि फास्ट होणारी आहे. पाहू शकता किती मस्त यमी यमी आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. यासाठी आपल्याला 2 ॲपल अगोदर लागतील. मोठे ॲपल घेतलेत मी. जर काउंट केलं तर 400 ग्रामच्या जवळपास 350 ग्राम होत असतील. ठीक आहे. तर याला आपण असं पील ऑफ काढून घ्यायचं आहे आणि ग्रेट करायचं आहे. पायाच्यात जे सगळ्यात मीडियम साईजचं असतं त्याच्याने आपला ग्रेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त ग्रेट करून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला न्यू असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच न्यू रेसिपीज अपलोड करत असते. हे पहा, अशा प्रकारे हा जो मधला पार्ट असतो पीवाला तो टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे मी दुसरं पण करून घेते ग्रेट. ठीक आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे, 1-2 स्पून साधारणतः. त्याच्यामध्ये हा जो ॲपल केला तो टाकून छान थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. याला 5 मिनटापर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ते थोडंसं मॅश झालं ना ॲपल, मग आपण याच्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. मी 1 कप साखर यूज केली आहे. तुम्हाला स्वीट अजून हवा असेल तर तुम्ही अजून वाढवू पण शकता. ठीक आहे. हे शुगर पूर्णपणे मेल्ट झाली ना, मग आपण नेक्स्ट स्टेप करायची आहे. ही साखर छान मेल्ट होईपर्यंत आपलं असं. आणि हां, ही पूर्ण जी रेसिपी आहे पूर्ण लो मिडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे आपल्याला. गॅस फुल जर केला तर जळू शकते, चिकटू शकते ना, म्हणून. अच्छा, मी काय केले, 1 कप पीनट्स आपले रोस्टेड, मी स्वतःच रोस्ट केले. रोस्टेड अवेलेबल असतात ते पण चालतात. त्याचं कव्हर काढून घेतले आणि बारीक असं वाटून घेतले. ते आपण यात मिक्स करून हलवून घेऊयात. अच्छा, हे आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे आपलं हे नसतं का पावडर, कोकोनटची पावडर अवेलेबल असते. नसेल तर थोडं मिक्सीमध्ये बारीक करून घेऊ शकता. हे 2 कॉम्बो केल्यामुळे एकदम मस्त टेस्ट येते. खोवा नाही, मिल्क नाही, काहीच नाही, तरी पण एकदम टेस्टी लागणारी रेसिपी आहे ही. ठीक आहे. आता ह्याला छान मंद आचेवर आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे जे ॲपल आपण जे खिसतो ना, ते ना जस्ट आपण रेसिपी करण्याच्या अगोदरच लगेच करून घ्यायचं बरं का, नाहीतर पूर्ण काळं पडून जातं. ठीक आहे. याच्यात थोडेसे मी बदाम टाकलेत आणि थोडी वेलची पूड. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून काजू वगैरे पण घालू शकता. आणि जे पीनट म्हणजे आपले जे शेंगदाण्याचं कूट घातले त्याच्या ठिकाणी तुम्ही बदामाचं कूट पण टाकू शकता, अजून टेस्टी होतं. हे बघा, हे असं जर हे चिकटत नसेल ना, म्हणजे समजायचं की बनलेली आहे आपली बर्फी. तर एका प्लेटला साधारणतः थोडंसं तूप लावून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हा बॅटर घेऊयात. मस्त सगळीकडे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं. याला वड्या करायच्यात आपल्याला. इट्स अ बर्फी ना, तर बर्फी करण्यासाठी थोडंसं वड्या करून ठेवायचं आपल्याला. त्याच्यावर तुम्हाला जेही ड्रायफ्रूट्स आवडतात ते थोडेसे टाकायचेत, म्हणजे मस्त डेकोरेटिव्ह पण दिसतं आणि टेस्ट पण येते. हे मस्त असं इव्हनली मी स्प्रेड करून घेतलं आहे, थोडं गरम असल्यामुळे. ठीक आहे. त्याच्यावर मी बदाम टाकून घेते आणि ह्याला ना 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे, कारण की ॲपलचं असल्यामुळे हार्डनेस नसतो, सॉफ्ट असतो खूप. फ्रीजमध्ये ठेवलं ना मस्त होतात, एकदम बर्फी टाईप लुक येतो. हे पहा, अशा प्रकारे. आणि हे थोडेसे कट मारून घ्यायचे आपल्याला जसा हवा आहे तशा शेपमध्ये. आणि हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं हार्ड होतं ना साखर. 1-2 मिनिट गॅसवर असं फिरवून घेतलं ना, त्या वड्या इझिली निघतात ह्या अशा. हे पहा, मस्त अशी बर्फी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. उपवास असो अथवा नसो, कधीही तुम्ही हे बनवून खायची रेसिपी आहे, टेस्टी.